लोकात 3000 लोक आहेत, तुम्ही 200 लोकांचे किट आणलाय, तर कसं मदत होईल सांगा मॅडम मला. साहेब परंतु मला सांगा, वैयक्तिक मदत ही सगळ्यांना होणार आहे का साहेब? नाही तुम्हाला ते करावे लागेल. बाकी ते call नाही आम्ही तर करू साहेब, आम्ही तर करूच, परंतु बोलू द्या मला, मी कलेक्टर बोलतोय, बोलू द्या मला आता. हा ना, बरोबर आहे साहेब, आपण कलेक्टर आहात म्हणूनच आम्ही आमचं दुखणं सांगतोय तुम्हाला. ऐकून घ्या. हे तो वेळ नाही की प्रशासनाने काय केलं, ते तुमचं नेहमीच्या जे राजकारण आहे त्यामध्ये आम्ही अजिबात राजकारण करत नाहीये साहेब. ऐकून घ्या. आता जे वेळ आहे ना, ते उभे होऊन मदत करण्याची आहे. मदत करण्यासाठी चालू आहे साहेब. 3000 लोकांमध्ये तुम्ही 200 किट वाटप करतात. साहेब आम्ही सगळ्यांना वाटतोय. 3000 ते लवकर 1000 पॅकेट करा तिथे आणि लोकांना द्या. आम्ही तर करू ना साहेब, आम्ही पण नक्कीच करू. आमच्या परीनं जेवढं होतंय तेवढं आम्ही करतोय आणि तुम्ही सुद्धा बाकीच्यांना करा, ही आमची तुम्हाला पण विनंती आहे साहेब. ताकद लागलाय बरोबर. पाठीमधून 20 लोकांना काढलाय, तुम्ही नाही काढलाय. आता वाढवा तुमच्या मदत. हो आम्ही आमची मदत पण वाढवतोय साहेब. हो वाढवतोय.